हेलो डियर स्टूडेंट्स, हाउ आर यू? आई होप यू ऑल आर फाइन। सो स्टूडेंट्स, इन दिस वीडियो वी आर गोइंग टू सी पार्ट 3 ऑफ द लेसन मूलाइट्स काठोनी। सो लेट्स गेट स्टार्टेड। मूलाई कीप्स कैटल फॉर हिज ओन लिविंग। लकीली ही हैज फुल सपोर्ट फ्रॉम हिज फैमिली। दे हेल्प हिम इन हिज वर्क इन ऑल पॉसिबल वेज। मूलाइज चिल्ड्रन विल कैरी ऑन हिज वर्क। पीपल आउटसाइड मुलाईज ओन ट्राइब डिडंट नो अबाउट मुलाईज वर्क। मुलाई हे खूप लकी होते, त्यांची फॅमिली त्यांना खूप सपोर्ट करायची आणि ते त्यांना त्यांच्या कामात मदत करायचे। त्यांची मुलंसुद्धा त्यांचं काम पुढे चालवायचं असं ठरवलं होतं आणि काही भागातल्या लोकांना मुलाई जे काम करतात ते माहिती नव्हतं। वन डे अ फोटोग्राफर रोमिंग इन दॅट एरिया फाउंड मुलाई वर्किंग इन हिज फॉरेस्ट अँड गार्डिंग इट। एकदा एका फोटोग्राफर सहज फिरत होता आणि तेव्हा त्याने मुलाईला जे जंगलात काम करताना पाहिलं। वेन ही केम इन टू नो दॅट मुलाई हॅड ग्रोन दी फॉरेस्ट सिंगल हँडल्ड ही हॅज ग्रेटली इम्प्रेस्ड। आणि जेव्हा फोटोग्राफरला समजलं की हे त्यांनी एकट्यांनी केलं आहे तेव्हा ते खूप त्यांच्यावर इम्प्रेस झाले। ही टोल्ड मीडिया, न्यूजपेपर, टी व्ही चॅनल्स एक्सेट्रा अबाउट मुलाई सिंगल हँडेड अचीवमेंट। आणि त्यांनी न्यूजपेपरमध्ये दिले, टी व्ही चॅनल्सला सांगितले की मुलाईंचं हे जे अचीवमेंट झाले, जे त्यांनी एवढं कष्टाने मिळवले त्याबद्दल सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या। जी फॉरेस्ट डिपार्टमेंट वॉज टू इम्प्रेस्ड आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटसुद्धा त्यांच्यावर खूप इम्प्रेस झाले। दे डिसाइडेड टू हेल्प मुलाई इन हिज वर्क। आणि त्यांनी मुलाईला हेल्प करायचं असं ठरवलं। द गव्हर्नमेंट हॉनर्ड हिम विथ पद्मश्री अवॉर्ड। आणि गव्हर्नमेंटने त्यांना पद्मश्री पुरस्कार दिला। मुलाई नाव वॉन्ट्स टू स्प्रेड हिज मॅसेज थ्रू आउट दी कंट्री। ईच वन ऑफ अस शूड प्लांट अँड ग्रो ॲटलीस्ट 2 trees। आणि मुलाईने जे काही एवढं जंगल वगैरे जी झाडं लावली आहेत तो जो मॅसेज आहे, संदेश आहे, तो पूर्ण देशाला द्यायचा आहे की प्रत्येकाने 2-2 झाडं तरी ॲटलीस्ट लावलीच पाहिजे। द ट्रीज विल टेक केअर ऑफ द कार्बन डायऑक्साईड वी प्रोड्यूस थ्रू आउट आवर लाईफ अँड गिव्ह अस ऑक्सिजन टू ब्रीथ। आणि झाडं हे कार्बन डायऑक्साईड घेतील आणि आपल्याला ऑक्सिजन देतील आणि ते आपली काळजी करतील। सो आर यू रेडी टू हेल्प? तर मित्रांनो, तुम्ही तयार आहात का मुलाईला हेल्प करायला? येस, ठीक आहे। प्रत्येकाने झाडे लावा आणि झाडे जगवा। येस, आय होप तुम्हाला ही स्टोरी समजली असेल। थँक्यू।